शेगावची कचोरी रेडी आहे, टेस्ट करून जा. दिल पण रेडी आहे तुझ्यावर. दिल नको नको तुला दिल बरोबर टेस्ट कर. नाही ती झोपली आहे ना. नको डिस्टर्ब करा. हो ना. तिला अंगातून शिरशिरी येतात तो दिलचं नाव घेतलं की. बरोबर. दिल तुझ्यासाठी रेसिपी आणली आहे. दिल मग म्हणतं तुला दाखवलं नाही. इकडे रेसिपी बघा. अरे वा काय प्लेट वाटते ना, मस्त वाटते. एकदम फुल रेडी प्लेट. कशा बरोबर पण खावा. नमस्ते. आता मी शेगावची कचोरी बनवते. त्यासाठी आधी आपण सुके हिरवे वाटाणे रात्रभर भिजवले, हा, ते 1 कप उकळून घेऊ. पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, वाटाण्याला लागेल इतकं मीठ. थोडंसं मीठ. आता याच्या शिट्ट्या किती व्हायला पाहिजे? 3-4. 3 शिट्ट्या. वाटाणे शिजले, ओव्हर कुक पण नाही करायचं. वाटाणा अख्खा राहील ना तेवढं शिजवायचं. आपण कचोरीच्या पिठासाठी 1 कप मैद्याचं पीठ आणि अर्धा कप गव्हाचं पीठ, म्हणजे असं घ्यायचं, हा या प्रमाणात घ्यायचं. प्रमाणात घ्यायचं. आता तुम्ही समजा आता जास्त मोठं भांडं घेतलं ना की ते त्याच मापाने अर्धा गव्हाचं पीठ घ्यायचं. 1 कप मैदा तर अर्धा कप गव्हाचं पीठ असं घ्यायचं. आपल्या गव्हाचं पीठ चालून घ्यायचं का? सर्वच पीठ आपल्याला चाळून घ्यायची, पण ते मैद्याचं पीठ चाललेलं होतं. अर्धा चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ. एक मोठा चमचा तेल घेतलंय. आधी सुकच मळायचं, तेल सगळीकडे लावून घ्यायचं. पाणी टाकून आता आपण घट्ट गोळा बनवून घेऊ. तू घरातलं सगळं डाळ भाजी आमटी हो सगळं सगळं करते. चिकन मटन पण करते, बिर्याणी पण करते. मग तुला कमेंट येणार तू की तुझ्या हाताने एक बिर्याणी करून दाखव. माझे 2 मित्र आहेत, ते तर किती वर्ष झाले त्याच्यासाठी येतात. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला बोलणार म्हणजे मुहूर्तच नाही निघत आहे त्यांचा याचा. अच्छा, बिर्याणी खायला घरी येणार होते, हा. मग लॉकडाऊन लागलं. मग तू आपल्या इथेच घरी येऊन तू आता इथे येऊनच बनव एक दिवशी. हो, लोक बोलतात बनवून जळवते. फोटो टाकल्यावर तेच बोलतात, फोटो नाही टाकायचे, खायला खाऊन देत यायचे. नाही. जेवढे जास्त म्हणू ना तेवढी खुसखुशीत कचोरीची होते. पारी खुसखुशीत होईल. थोडी मेहनत लागली पण ती नंतर खाताना तेवढी चांगली एक्सरसाइज लागते. पण होते ना. हा, 20 कॅलरीज बर्न होतील. मोजायला लागतात ना कॅलरीज आता. मोजायला लागतात ना. वेट लॉस करते काय? मग करायला पाहिजे ना. किती वेळ टाकायचं? यातलं झाकून कसं आता त्याचं सारण बनवायचं आहे ना. सारण किंवा जास्तीत जास्त 15-20 मिनिटं ठेवायचं. हा, तोपर्यंत आपलं सारण बनतो. आता कचोरीसाठी तिने काय काय साहित्य घेतले बघा. हे कोथिंबीर आहे थोडीशी, हे आलं 1 इंच आलं घेतलंयस ना, आणि लसूणच्या 5-6 पाकळ्या आहेत, आणि 1 हिरवी मिरची आहे तिखटवाली. आणि इथे दाखव काय काय घेतलंय ते. 1 चमचा धने, 1 चमचा बडीशोप आणि पाव चमचा जिरं. आणि इथे दाखव मसाले. हे पाव चमचा आपलं लाल तिखट आणि थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ. आणि आपले शिजवलेले वाटाणे. आता पहिलं काय करते, हे मसाले भाजून घेते. धने, बडीशोप आणि जिरं. हा, हे भाजून घेते पहिली. आपले चांगले बघा भाजून घेतले. धने, जिरं आणि बडीशेप हे चांगली सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे आपल्याला सर्व आहे ना मिश्रण एकत्र करून वाटायचं आहे. हे आणि हे वेगळं वेगळं वाटायचं. हे आता जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं आहे का? पाणी नाही टाकायचं. टाकायचं आहे? नाही, पाणी नाही टाकायचं आहे. इतकं झालं तरी बस. हा मसाला ना हिरवाच असतो, म्हणजे बाकीच्या कचोरी सारखा लाल नाही करायचा. ह्याचं वाटण
म्हणजे हे हिरव्या वाटाण्याचाच बनवतात. काही जण बेसन वगैरे टाकतात, पण प्रॉपर शेगावची कचोरी हिरव्या वाटाण्याचीच बनते. शेगावला कधी गेली आहे? हो, गेलीस. हा गेली. शेगाव खूप भारी आहे. वाटाणे पण सुकेच फिरवून घ्यायची. हा. फोडणीसाठी तेल टाकू 1 चमचा. थोडं तापलं की तिने 1 चमचा तेल टाकलाय आणि त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकली आहे, मोहरी टाकली आहे तेलामध्ये. मोहरी तडतडली की त्याच्यात हिरवा मसाला टाकू. वाटाणे आपले सुके वाटलेत नाही ना, तर आपण त्याच्यामध्ये जो वाटाण्याचा पाणी असतो ना, तो त्याच्यामध्ये वापरायचा आणि पाणी टाकून असं जरा वाटून घ्यायचं जाड बारीक. असं जास्त जाड नाही ठेवायचे दाणे. लाल तिखट आणि हळद. थोडंसं पाणी शिंपडूया. आता वाटाणे. आता ते सर्व मिश्रण आहे ना आपल्याला सुकं करून घ्यायचं आहे. गॅस फास्ट केला ना तुम्ही? गॅस वाजतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना खाली आमचूर पावडर टाकायची आहे. आणि हे किती मिनिटं ढवळलं तू? हे ढवळला म्हणजे आहे ना, याला काय मिनटं लावायची गरज नाही आहे, कारण हे आपल्याला पूर्ण सुका करून घ्यायचं आहे. आणि आमचूर पावडर किती? थोडीशी पाव चमचा टाकायची. ही कचोरी असते ना, ती बाकीच्या कचोरी सारखी अशी टुंब फुगवायची नसते. ही आपल्या पुरी सारखीच पातळ असते. आणि बाकीच्या कचोऱ्या कशा असतात, आपण तेलात म्हणजे तेल तापता तापता त्या कचोऱ्या शिजवायच्या असतात. म्हणजे तेल पण तापतं आणि त्याच फ्लेमवर कचोरी पण शिजते. पण ही तशी नाही. हिला आधी आपण तेल मीडियम ह्याच्यावर तापवायचं आणि मग नंतर पुरी सारखं सेम तळायचं. हे आपलं मिश्रण झालंय. इकडे गॅस बंद केलाय आणि आता काढून घेते. हे बघ, हे असं सुकं करायचं. आता हे मिश्रण आहे ना थंड व्हायला पाहिजे, पुरं थंड व्हायला पाहिजे, तर त्याच्या पुढचं काम होणार आहे. आता हे बघ, मसाल्याचे असे गोळे करून घेतलेले आहे आणि इथे पिठाचे आपल्याला गोळे करायचे. आणि आपण जसं पुरणपोळीचं सारण भरतो ना, तसं पोळीमध्ये भरायचं. श्रुती लाटते आणि तू भरतेस ना ते? म्हणजे कसं लगेच होईल ना. भरायचं सर्वात आधी आणि मग लाटायचं ना ते? हा, जास्त म्हणजे आपण ते मिश्रण पुरणपोळीचं भरतो ना, तसं. अच्छा, पुरणपोळीचं. पुरणपोळीचं हे बघ, हे असं करायचं जरा. त्याच्यामध्ये गोळी भरायची. हे बघ, त्याची गोळी दाबत जायची. आता आपल्या पुऱ्या सगळ्या लाटून झाल्यात. लाटून झाले सर्व. आता तेल गरम झालं की एक एक सोडू त्याच्यात. आणि असं सारण उरलं तर आपण फ्रीज मध्ये ठेवू शकतो. हे 3-4 दिवस आरामात राहतं. आता तुला रात्री मी चपात्या करीन ना, तर तुला चपातीमध्ये टाकून देईन ना, म्हणजे पराठ्यासारखं झालं ते? पराठ्यासारखं करून देते. शेगावची कचोरी चपटीच असते आणि बाकीच्या आपल्या ज्या नॉर्मल कचोऱ्या असतात त्या फुगलेल्या असतात. ते टम फुगलेले असतात कारण एकदम. त्याच्यामध्ये आपल्याला दही मसाला भरायचा असतो ना. ही कचोरी फक्त मिरची सोबत खाल्ली जाते. म्हणजे याला गोड चटणी कायच नाही? आपल्याला पाहिजे तर आपण घेऊ शकतो गोड चटणी, तिखट चटणी, पण प्रॉपर ती फक्त मिरची सोबतच दिली जाते. मिरची सोबत का? मिरची. आता ही आपली एक एक आपल्याला तळून घ्यायची का सर्व? एक एक दोन दोन असं. एक एक दोन दोन तळले तरी काय नाही, तसं आपलं जागा असेल तशी. इथे आपल्या दुसऱ्या 2 कचोऱ्या पण रेडी आहे ना? शेगावची कचोरी. आता इथे 2 मिरची घेतले आणि ते आपल्याला तळून घ्यायचं आहे, कारण हीच खासियत आहे त्या पुरी बरोबर खायची. पण तुम्ही एवढे लांब का उभे? ते उडते ना अंगावर. म्हणजे जर बनवणार असेल तर लांब करूनच बनवा ना. नाही तर माझ्यासारखं कोण असेल ना, डायरेक्ट टाकेलाच बाजूला उडते ती पटकन. म्हणजे ते कापायची पण मधून मग कमी. मधून चिरली आहे ना तू त्याला? मधून शिजले मग कमी होते. अशी अख्खी टाकलीस की मग आतमध्ये फुटणार नाही, दाणे बाहेर उडणार. चला तिकडे डेकोरेशन काम चालू आहे. आता श्रुती आपल्याला 4-5 खाऊन दाखवणार आहे. 4-5 श्रुती 2 मिरच्या खा एकसाथ. एक साथ 2 मिरची खा. आधी तू खा मग मी खाते. श्रुती तुला बघते. तुला बघते बघ.
देवी नाही बघत आहे तिला. ते बघ ना, जरा जरा बसून बघ, जरा बसून बघ. बघ, बघ. जाऊ दे, तुझी कधीतरी भीती गेलीच पाहिजे ना गेली तुझी. पाहिजे. जा, बस बस बस. तिला अंगातून शिरशिर यायला लागले वाटतं. हा, बस. नाही बस, नाही बस, बस ग, बस बस. ती अशी बसली ना, तिला असं करा असं करा. नाही काय ती कायच नाही तिला हात करणार. लावला तर ती उठेल. तर तू बस फक्त बस. तीच उठेल बघ, तीच तुला घाबरेल. हा, बघ. आता बोल तिच्याशी, काय बोल. तिला बोल ना काहीतरी. दिल झोपतेस असा विचार. झोपते बघ, ती बघ तिकडे बघ, शेपटी बघ. झोप. ती बघ. नाही म्हणते, उठू नको तू. नाही म्हणते. नाही काय करते. तिला बोलू जम्प मारायला. नको. दिलू, दिल तिला हँडशेक कर. दिलू फक्त तिच्या हाताला हात लाव. ती अशी दचकेल ना. नाही बघ, हाताला हात लाव. काय नाही, नाही काय नाही करत, हात लाव. लाव. हा, बघ बघ, मऊ मऊ आहे बघ किती. नाही, मऊ आहे बघ किती. है ना. पोटावर हात फिरव, पोटावर हात फिरव. अगं काय नाही करत बघ, पोटावर हात फिरव. जाऊ दे भीती जराशी. हा, घे. काय नाही करत, असं काय नाही करत बाई. घे. हा, बघ. नाही नाही, काय नाही करत, काय नाही करत. बघ बघ किती मऊ आहे बघ. है ना. बघ वाज वाजता अजून घाबरायची होती. किती डोक्यावर हात फिरव. नको नको आता नको. हे बघ, हे बघ, हे बघ, ती अजून डोळे मिटते बघ. हे बघ असं हात फिरव. किती मऊ आहे बघ. है ना. फिरवतेस का? बघूया तुझ्या घरच्यांना बघू दे, फिरव जरा. हा, बघ बघा श्रुती इकडे शिकली. हात फिरव. आता हात फिरव तुझ्या पोटावर. बघ पाठीवर. बघ किती मऊ आहे बघ. है ना. नाही काय नाही. बघ बघ. नाही बघ. मध्ये मध्ये काय करंट लागतं का त्याकडून? नाही तिने कान हलवला ना. कान लावला तर ते. बघ हात लाव, हात लाव. काय नाही, काय नाही करत. असे पटकन लागू. नाही नाही. हा ती रागवणार. उलट म्हणेल बरं झालं. एकदा नाही का दादा असा व्हिडिओ करत होता, अशी पटकन आली. मला माहिती. बस बस. ये तू तिकडे बस घे. पण बघ तुला हात फिरवायला दिला ना तिने. हो. मग आता तुझे फ्रेंड्स बोलतील तिकडे तर ते करते, तिकडे बरोबर हात लावून आली. मग ती शांत आहे, है ना. ती बोकूची बारकी नाही ना, ती बोलेल मला. कोणती. म्हणजे माझ्या मैत्रिणीचा बोकू आहे ना. बोकू, हा. हा, मग ती त्याला नाही मी जवळ घेत, म्हणजे लांब लांब करते ना. त्याचं नाव बोकू आहे. चल आता जरा पंखा लाव. हं. ते पण थंड व्हायचंय. आम्हाला पण थोडं थंड होऊ दे. देतो परत घा, परत येशील आता इकडे काय ना. कन्व्हर्सेशन चालू आहे मी विचारतो. आता या टॉप बद्दल चालू आहे, काय बोलत होतीस तू? म्हणजे ह्याच्यात 2 कलर आणलेत. हा मग एक घरी आहे, मी हा एक घालून आली. तो जरासा डल वाटत होता, मग हा घातला. मग तू आणला कसा 2 आणले ना. तो दुसरा आहे, ह्याच्यामध्ये आहे. सेम कलर आहे दुसरा. अच्छा अच्छा. हा. ठीक आहे. खास इथे यायची म्हणून तिने नवीन टॉप 2 आणले. नवीन टॉप आणले. 2. अरे वा. मग असंच असलं पाहिजे. आता जरी आपण इकडे कॅमेरा फेस करतो पण आपल्याला 50,000 माणसं बघतात आहेत. बघतात आहे. म्हणून मी तुला म्हणजे हिला पण सांगितलं आणि येणाऱ्यांना पण सांगतो की आपण प्रेझेंटेबल दिसलं पाहिजे इकडे. पण तुला मिरची बरोबर खायला लागेल. मिरची बरोबर अशी नाही खाल्ली, अशी खाली तर नाही चालणार. खा ना तू, चालेल ना. तुला पाहिजे तशी. तिथे बघ आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता सर्वात आधी तर तोडून चला आता आपण इकडे रेसिपी आपली आतून बघूया कशी दिसते. वा वा. आतमध्ये एक स्टफिंग आपली. आतमध्ये बघा मसाला. आता आपण टेस्ट करूया. तर आपण इकडे रेसिपी तोडलेली आहे. चला तुम्ही पण घ्या. चल श्रुती खाऊन दाखव. चल एकत्र 3, 2, 1 स्टार्ट. मस्त छान झालंय, एकदम खुसखुशीत झाली आहे. म्हणजे ते मसाल्याबरोबर ते पीठ पण आहे ना, एकत्र होऊन जातो एक जीव तोंडामध्ये. आणि ते वाटत नाही पीठ आहे असं. आणि मला वाटलं की सॉस आणि किंवा काय चटणीची गरज लागेल नाही, पण ते आतमध्ये जे स्टफिंग आहे ना त्यावर ते खायला मजा वाटते आणि ते तोंडात विरघळून गेला. आणि असं नाही स्टफिंग एकदम मस्त टेस्टी असं नाही की झाली. मम्मी कधी कधी चपाती बघ तोंडात फिरत राहते, ती आपल्या खाली जात नाही. पण हे तसं नाही झालं ना, हे लगेच आपण खाऊन टाकलं ना. रेसिपी एकदम छान आहे. काहीतरी नवीन श्रुतीने आपल्याला बनवून दाखवली आहे. ती रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि असेच व्हिडिओला शेअर करा. म्हणजे आपल्याकडे नवीन नवीन पाहुणे येतील आणि आपल्याला असे नवीन नवीन रेसिपी दाखवतील. श्रुती तुला काय बोलायचंय? काय पण बोल. तुला कसं वाटलं? खूप छान वाटलं. मला वाटलंच नाही मी आई शूटिंग करते नाहीतर काय.
असं वाटलं मी रोजच येते इथे, म्हणजे रोजच बघते ना, त्यामुळे मला काही नवीन नाही वाटलं. आणि श्रुती फर्स्ट टाइम आली ना, तू काय हो. बोलले तर रोज येतं असं वाटतं. हा, तू मग रोज व्हिडिओ मध्ये बघते ना, मग घर वगैरे ओळखीच आहे सर्व, काकींचा ओटा ओळखीचा आहे, भांडी कुठे ठेवली आहेत माहित आहे, तर त्यामुळे असं पहिल्यांदा आली असं काय वाटलं आता तू नाही. बरोबर चमचा वगैरे तू काढून घेत हा. होतीस ना. हो, आता असं म्हणजे नवीन येणाऱ्या त्यांना भीती वाटत असेल तर त्यांना तू काय सांगशील? काहीच भीती वाटण्याचं कारण नाही. काहीच एकदा इथे येऊन 15 मिनिटं बसलं की मग मिसळून जातो आपण. आता ट्रॅव्हलिंग सांगू नको कशी केली, पण तुला ट्रॅव्हलिंगला पण काय प्रॉब्लेम केला आपण? नाही. ट्रॅव्हलिंग पण एकदम व्यवस्थित, घर ऍड्रेस तुला हो, व्यवस्थित व्यवस्थित. आणि सेफ. हम्म. तुम्ही सुद्धा अशी रेसिपी नक्कीच बनवा, आणि तुमच्याकडे रेसिपी असेल तर आम्हाला सुद्धा सांगा आणि इकडे येऊन बनवून दाखवा आम्हाला. श्रुतीची रेसिपी कशी वाटली जास्तीत जास्त लाईक करा, तिला छोटी आहे. आणि आणि हा, पण छोटी आहे. बघा असे छोटेच करू शकतात. असे छोटेच करू असे मोठे नाही करू शकतात. शकत. खूप छोटी आहे ती. पण- आणि एवढ्या पण- छोट्या मुलीनी एवढं सगळं स्वयंपाक करावं म्हणजे आताच्या याच्यामध्ये तर खूप मोठं काम आहे. आणि एकदम छान तिचं प्रोसेस सांग, तिला आयडिया आहे कशी रेसिपीज बनवायची. असं तुम्ही सुद्धा शिका. जरी आता नाही बनवायला घेतलं असेल तर आता बनवायला घ्या आणि असे चांगले चांगले रेसिपी शिका. तुला आमच्यातर्फे, आमच्या पूर्ण फॅमिलीतर्फे, शुभांगी कीर फॅमिलीतर्फे तुला थँक्यू. वेलकम. मी पण खूप मोठा थँक्यू तुझ्यासाठी आणि काकूंसाठी पण, बोलवलं मला इथपर्यंत त्यासाठी. संपली तुझी रेसिपी.